नवीन प्लॅन घेण्याचा विचार करतोय. तर म्हणजे झालंय फायनल, मी केलंय, ते येऊन गेलेत सेल्स पर्सन जे होते. तर त्याच्यामध्ये फायबर हवं होतं, कारण हा जो नेटवर्क आहे सध्या मी जे यूज करतोय त्याच्यामध्ये बरेचसे इश्यू चाललेले आहेत. तर चेंज केलाय मी आता वाजले दुपारचे 2. सकाळपासून पार बिझी. ते आले, त्यांच्यासोबत 1-1.5 तासाचं डिस्कशन झालं. त्याच्या अगोदर त्यांच्याशी कॉलवर डिस्कशन झालं. मला वायफाय नको होता, मला फायबर हवा आहे. तर त्याच्यानुसार त्यांनी आता सर्व प्लॅनिंग केली आहे. आज म्हणताय ते आज किंवा उद्या इन्स्टॉलेशन करून देणार. बघूया. पण ते म्हणतात की मोस्ट प्रोबेबली ट्राय करतो म्हणे आज संध्याकाळपर्यंत 5-6 वाजेपर्यंत तुमचं सर्व इन्स्टॉल करून देऊ. पण बघूया. तर मीटिंग आहे 2 वाजेची, तर ती अटेंड करतो आणि पुन्हा भेटूया. एअरटेलवाले आले होते इन्स्टॉलेशनसाठी, पण माझी चालली होती मीटिंग. आणि ते म्हणे की वरती जो त्यांचा बॉक्स आहे जिथं ते कनेक्शन घेणार आहे त्याला पण पॉवर नाही आहे. त्याचा एक गमतीशीर किस्सा आपण सांगतो तुम्हाला मी आता. मला पहिले दूध घेऊन येऊ द्या आणि मग बोलूया. A few moments later. तर तुम्हाला गमतीशीर किस्सा सांगतो अगोदर. तर जे सेल्स पर्सन ते आले ते आमच्याकडे, त्यांनी सांगितलं की आम्ही जी पॉवर म्हणे की सोसायटीच्या पॉवर कन्झ्युम नाही करत, आम्ही पॉवर घेतो मेन स्टेशनवरून. म्हणजे त्यांचं टॉवर्स तिथून ते जनरेटर थ्रू घेतात. कारण की लोक आली होती इन्स्टॉलेशन करण्याकरता, ते म्हणले की वरती पॉवरच नाही. आता मला पुन्हा एक कन्फ्युजन झाला. कसं मी पेमेंट तर करून दिलंय, जर का हे म्हणते की ते पॉवर नाही आहे आणि असं जर का सिच्युएशन असेल, म्हणजे ही जी सिच्युएशन मी आता फेस करतो आहे, जे याच्यामध्ये मला कनेक्शन मिळत नाही, कंटिन्युअसली डिस्कनेक्ट होत आहे, सेम सिच्युएशन ह्या नवीन कनेक्शन सोबत तर नाही राहणार. नेव्हर नो. म्हणजे आता मी पुन्हा रिथिंक करतोय. मी घाईघाईत तर करून दिलं, कारण सर्व्हिसेस चांगल्या आहेत त्यांच्या. मग आता असं काही असेल तर मग प्रॉब्लेम पुन्हा उभा राहील समोर, तोही दाराशी. दिवस कसे पलटतात ना. काही दिवसापूर्वी ह्याच टायमिंगला ना उजेड राहायचा. आता दिवस लहान झालाय, रात्र तशी मोठी झाली आहे. आलोय माझी ड्युटी, गाडगेला पिकअप करायची. बघू आता किती वेळात येते. आय गेस काही ड्रिलिंग चालली काय, किंवा कोणीतरी येत असावं. असे तर येत नाहीत, काही असावं मे बी. टिकटॉक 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 टिकटॉक. आत्ताच ऑफिस आटपलं आणि बसलोय. रात्रीचे 8 वाजताय. वाजायला अजून आहे 5-10 मिनिटं आहेत. आता जस्ट लॅपटॉप बंद केलं. आता हायलाइट्स बघतो इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया T20 मॅचचे. 4th डे होता आज. आमच्याकडे वर्क लाईफ बॅलन्स खूप छान आहे. असो, वर्क फ्रॉम होमचे आपलेच फायदे आहेत आणि तोटे सुद्धा आहेत. तर आपण फायदे बघूया. बी पॉझिटिव्ह. आता जेवणाचं तसं माझं काही नाही. डाएट वर जायचं आहे, मला स्ट्रिक्टली डाएट फॉलो करायचं आहे. थोडं डिटॉक्सिफिकेशन करतो आणि बघूया लवकरात लवकर वेट लॉस करूया, फॅट लॉस करूया.